हॅलो फ्रेंड्स, द कंप्लीट कोर्स ऑफ CSS फॉर बिगिनर्स मध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, तुम्ही फर्स्ट टाइमच आपल्या चॅनलवर आला असाल किंवा तुम्ही फर्स्ट टाइमच हा व्हिडिओ बघताय तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल ऑप्शनला चूज करा. म्हणजे जे काय आपले नवीन ट्युटोरियल्स येत राहतील त्यांचे अपडेट्स, त्यांचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत? CSS ओव्हरफ्लो, यूज ऑफ CSS ओव्हरफ्लो आणि ओव्हरफ्लो प्रॉपर्टीज. म्हणजे मित्रांनो, CSS मध्ये ओव्हरफ्लो नावाची प्रॉपर्टी आहे, ती आपण आपल्या वेबपेजमध्ये कसं यूज करायची, त्याचे टाइप्स आहेत, ते टाइप्स कसे यूज करायचे, त्यांचे काय सिंटॅक्स आहेत ते पण आपण बघून घेऊयात. आणि आपण आपली जी काही थिअरी आहे ते बघून झाल्यानंतर त्यावर आपण कोड पण करणार आहोत आणि कोड करून पण आपण प्रॅक्टिकली जे काही हे CSS ओव्हरफ्लो आहे ते आपण समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, डायरेक्टली जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल CSS ओव्हरफ्लो म्हणजे आपली जे काही सिरीज आहे ते पहिल्यापासून न बघता, तर प्लीज मित्रांनो आपली CSS ची सिरीज जी काय आहे ती पहिल्यापासून चालू करा, म्हणजे तुम्हाला CSS समजून घेण्यामध्ये इझी पडेल. तर मित्रांनो, इथे राईटला टॉपमध्ये एक आय बटन येईल, त्यावर क्लिक करताच तुम्हाला आपल्या CSS सिरीजचा पहिला व्हिडिओ भेटेल. आणि जी काय आपली सिरीज आहे CSS ची ते तुम्ही पहिल्या व्हिडिओपासून चालू करा. ओके, तर मित्रांनो आपला पहिला पॉइंट आहे की CSS ओव्हरफ्लो इज यूज व्हेन टेक्स्ट म्हणजे कंटेक्स्ट ऑफ द एलिमेंट इज लार्जर दॅन द स्पेसिफाईड एरिया. ओके, तर मित्रांनो याचा अर्थ असा आहे की आपण CSS ओव्हरफ्लो ही प्रॉपर्टी केव्हा यूज करतो? समजा की आपली एक ड्यू प्रॉपर्टी आहे आणि त्या किंवा आपली पॅराग्राफ प्रॉपर्टी आहे आणि त्यामध्ये आपण विड्थ आणि हाईट स्पेसिफाय केली आहे. सपोज करा की ही काय आपलं जे वरचं ब्लू कलरची आहे ती विड्थ आहे पूर्ण आणि हाईट ही आपली एक ड्यू प्रॉपर्टी आहे एवढी, आणि ह्यामध्ये तुम्ही तुमचा टेक्स्ट लिहिलेला आहे. ओके, आणि समजा तुमचा टेक्स्ट खूप भरपूर आहे जो की ही काही जी बॉर्डर आहे तो क्रॉस करून खाली येतोय. ओके, म्हणजे हे काय जे एरिया आहे त्या एरियाच्या बाहेर तुमचा कंटेंट येतोय. कंटेंट म्हणजे तुमचं जे काय टेक्स्ट आहेत ते बाहेर येत आहेत, तेव्हा आपण त्याला कंट्रोल करण्यासाठी CSS ओव्हरफ्लो या प्रॉपर्टीचा यूज करतो. आता ते आपण कंट्रोल कसे करणार आहोत ते आपण प्रॅक्टिकली बघूयात. ओके, आणि ते काय जे काही कंटेंट्स आहे, जे काही टेक्स्ट आहे जो की ह्या पूर्ण एरियाच्या बाहेर येतोय त्याला कंट्रोल करण्यासाठी आपल्याकडे CSS ओव्हरफ्लोचे 4 प्रॉपर्टीज आहेत. एक म्हणजे विजिबल, दुसरं हिडन, तिसरा स्क्रोल आणि चौथा ॲटो. तर आपण काय करूयात, हे जे काय 4 प्रॉपर्टीज आहेत यांचे सिंटॅक्स बघूयात वन बाय वन, आणि एकदा सिंटॅक्स बघून झाले का आपण मग लगेच प्रॅक्टिकल करून बघूयात. ओके, तर विजिबल प्रॉपर्टी यामध्ये पहिला पॉईंट काय आहे की बाय यूजिंग विजिबल प्रॉपर्टी वी कॅन डिस्प्ले ऑल द डेटा बट डेटा विल रेंडर आउटसाइड ऑफ द बॉर्डर म्हणजे एरिया. म्हणजे याचा असा अर्थ आहे मित्रांनो की समजा आता खाली जे काही एक एक्झाम्पल आहे की ड्यू टॅग आहे, त्याचे विड्थ 500 पिक्सल आहे, हाईट 20 पिक्सल आहे, आणि ओव्हरफ्लो जी काय प्रॉपर्टी आहे ते आपण विजिबल यूज केली आहे. म्हणजे सपोज करा की ही काय जी ब्लू कलरची तुम्हाला जे हे दिसतोय एरिया दिसतोय तो समजा आपला ड्यू टॅग आहे, त्यामध्ये आपण भरपूर असा कंटेंट लिहिलेला आहे आणि तो कंटेंट आपल्या हा काय जो बॉर्डर आहे याला क्रॉस करून खाली येतोय. आणि समजा आपण ओव्हरफ्लो विजिबल असं जर ठेवलं तर मित्रांनो जे काय ओव्हरफ्लो होऊन खाली येतोय म्हणजे ह्या जो कंटेंटच्या बाहेर येतोय तो पण आपल्याला टेक्स्ट दिसून येईल. ओके, म्हणजे आता समजा की एक 10 लाईनी आहेत आणि 7 लाईनी या ब्लू कलरच्या आत येतात आणि 3 लाईनी या ब्लू कलरच्या खाली येतात, तरी त्या 3 लाईनी आपल्याला विजिबल असतील. ओके, आता नेक्स्ट बघूयात हिडन. By using hidden property we can hide the content which is outside of the area. ओके, मित्रांनो याचा असा अर्थ आहे की समजा आता आपण आता बघितले विजिबलसाठी, समजा हे काय जे आपलं ड्यू टॅग आहे ब्लू कलरचा, ह्यामध्ये 10 लाईनी आहेत. ओके, आणि 7 लाईनी मित्रांनो आपल्या ह्या ब्लू कलरच्या एरियामध्ये येतात आणि 3 लाईनी ह्याला बॉर्डरच्या खाली येतात. तेव्हा आपण जर ओव्हरफ्लो हिडन यूज केलं तर जे काही एरियाच्या बाहेर जेवढ्या 3 लाईनी येत आहेत त्या नाही दिसणार. ओके, आपण त्यांना हिडन केलं आहे, त्यामुळे जेवढं काही एरियामध्ये लाईन आहेत, जेवढं काही लाईनमध्ये कंटेंट आहे तेवढा दिसणार आणि जो काही एरियाच्या बाहेर येतोय तो हिडन होऊन जाईल. ओके, समजलं?
इझी आहे. आपण याचं प्रॅक्टिकल पण करून बघूयात जेणेकरून तुम्हाला अजून डीपली हा जो काय कन्सेप्ट आहे तो समजून जाईल. ओके. स्क्रोल. बाय यूजिंग स्क्रोल प्रॉपर्टी वी कॅन ॲड द स्क्रोल बार. ओके. मित्रांनो याचा असा मिनिंग आहे की समजा आता तुम्ही जे काही विड्थ आणि हाईट दिलेली आहे, या हाईटमध्ये समजा 20 पिक्सल जी हाईट आहे यामध्ये समजा फक्त 10 लाईनी बसतात सपोज करा. ओके. आणि तुम्ही जी कंटेंट जी प्रोव्हाइड केला पॅराग्राफला त्यामध्ये समजा 15 लाईन्स आहेत. तेव्हा काय होईल मित्रांनो की याला एक स्क्रोल बार ॲड होईल. जे आपण बघतो खूप साऱ्या वेबसाईट्सवर स्क्रोल बार असतात आणि आपण जसं स्क्रोल करू तसं ते वर खाली कंटेंट होत राहतो. त्या प्रकारचा स्क्रोल बार इथे ॲड होईल. ओके. आणि लास्ट प्रॉपर्टी आहे ॲटो. बाय यूजिंग ॲटो प्रॉपर्टी वी कॅन ॲड स्क्रोल बार ऑटोमॅटिकली इफ कंटेंट इज लार्जर. ओके. आता आपण मागे बघितलं मित्रांनो की स्क्रोल बारची जी प्रॉपर्टी आहे ओव्हरफ्लो स्क्रोल बार ती काय आहे, आपलं कंटेंट केवढा पण असू दे ते स्क्रोल बार ॲड करणारच. ओके. पण ही काही जी ॲटो प्रॉपर्टी आहे ते काय करणार आहे, समजा आपले जे काही विड्थ आहे त्या विड्थच्या बाहेर जर आपला कंटेंट चालला तरच ती स्क्रोल बार ॲड करेल. ओके. पण समजा की आपले जे काही विड्थ आहे त्याच्या बाहेर कंटेंट नाही गेला तर ती स्क्रोल बार ॲड नाही करणार. ओके. सपोज की समजा हे काय आपलं ब्लू स्क्रीन आहे तो आपला एरिया आहे आणि ह्यामध्ये समजा लास्ट लाईन इथंपर्यंत आहे 10 लाईनी बसल्या आणि याच्या बाहेर जर कंटेंट आला म्हणजे समोर समजा याच्या पुढे एक लाईन आली तर हा स्क्रोल बार ॲड करेल. पण समजा याच्या आतपर्यंत जेवढं काय आपली लास्ट लाईन आहे ती राहिली तर ते स्क्रोल बार ॲड नाही करणार. ओके. तर आपण काय करूयात मित्रांनो, हे जे काय आपण बघितलं ते आपण कोड करून बघूयात. ओके. चला विजिबल बघूयात. तर हे बघा मित्रांनो, मी बेसिक स्ट्रक्चर लिहिलेलं आहे. आपली CSS फाईल मोकळीच आहे आणि आपले बेसिक स्ट्रक्चर मी लिहून ठेवलेलं आहे. तर काय करूया आपण एक ड्यू टॅगमध्ये आपण कंटेंट घेऊयात. खूप सारा कंटेंट द्यावं लागेल. त्यासाठी मी एक ॲटो जनरेटेड कंटेंट घेऊन ठेवलं आहे. त्याला कॉपी पेस्ट करतो मी. कॉपी पेस्ट. ओके. आणि आता आपण याला रिफ्रेश करूयात या पेजला. तर हे बघा मित्रांनो, हा का जो कंटेंट आहे टेक्स्ट आहे तो डिस्प्ले होतोय. तर आपला पहिली स्लाइड काय म्हणते की विजिबल, आपल्याला विजिबल यूज करायचं आहे ड्यू टॅगसाठी. तर आपण काय करूया, ड्यू टॅग विड्थ, त्याला विड्थ देऊया 1000 पिक्सल्स. नंतर हाईट देऊयात आपण 50 पिक्सल्स. बॅकग्राउंड कलर रेड आणि ओव्हरफ्लो जी प्रॉपर्टी आहे आपण तिथे वापरूयात ओव्हरफ्लो विजिबल. ओके. ओव्हरफ्लो विजिबल. सेव्ह. आणि आता आपण याला रिफ्रेश करूयात. तर हे बघा मित्रांनो, आपण जे काही हाईट दिली आहे ते फक्त रेड कलरपर्यंत आहे बरोबर. इथे पण आपली हाईट आहे पण तरी पण ही काही जी नेक्स्ट लाईन आहे एक एक्स्ट्रा लाईन खाली आली आहे ती आपल्याला दिसत आहे. कारण आपण इथे काय यूज केले, ओव्हरफ्लो विजिबल. म्हणजे जो काय ओव्हरफ्लो झालेला कंटेंट आहे, जो काय ओव्हरफ्लो झालेला टेक्स्ट आहे तो पण आपल्याला पाहिजे, तो पण आपल्याला आपल्या वेबपेजवर शो करायचा आहे. त्यासाठी हे आपल्याला दिसत आहे. ओके. समजा आता आपण काय करूयात, आपली जे काही नेक्स्ट स्लाइड आहे हिडनवाली ते आपण आता करून बघूयात. ओके. आता आपण विजिबल बघितलं, आपण ओव्हरफ्लो विजिबल हे यूज केलं तर काय होणार की जे काय ओव्हरफ्लो होतोय ते पण दिसतंय. ओके. आता आपण त्याला काय करूयात, हिडन करूयात. हिडन. सेव्ह केला आणि आता रिफ्रेश करतो. तर हे बघा मित्रांनो, जे काय आपली हाईट आहे त्यामध्ये जेवढा काय कंटेंट आहे, जेवढा टेक्स्ट आहे तो दिसतोय. पण इथं जे काय खाली एक लाईन होती एक्स्ट्रा लाईन ती आता गायब आहे, म्हणजे हिडन झाली आहे. का? कारण की आपण ओव्हरफ्लो हिडन हे प्रॉपर्टी यूज करतोय. म्हणजे काय, जे काही आपली हाईट आहे, जे काही हे आपली लास्ट बॉर्डर आहे त्याच्या खाली जो काही डेटा येतोय, त्याच्या खाली जो काही टेक्स्ट येतोय तो हिडन करायचा आहे आपल्याला. त्यासाठी आपण ओव्हरफ्लो हिडन ही वापरली आहे. आणि जो याच्या खाली जे काही लाईन होती ती आता हिडन आहे. समजलं. आपण इथे ओव्हरफ्लो हिडन यूज करून बघितलं आहे. आता आपण नेक्स्ट बघूयात की स्क्रोल. ओके. ठीक आहे. आता आपण काय करूयात, ओव्हरफ्लो स्क्रोल यूज करूयात. सेव्ह. आणि आता मी रिफ्रेश करतो. तर हे बघा मित्रांनो, तुम्ही तर बघितलं असेल, मी ते झूम करतो.
तर हे बघा मित्रांनो, हे एक स्क्रोल बार ॲड झालेला आहे. मी काय करतो, थोडा जास्त डेटा ॲड करतो म्हणजे दिसून येईल. हे थोडं जास्त कॉपी पेस्ट करूयात आपण. कॉपी पेस्ट पेस्ट सेव्ह. ओके. तर हे बघा मित्रांनो, आता तुम्हाला स्क्रोल बार मी वर खाली करून दाखवतो. तर हे बघा, आपला डेटा जो काय आहे तो स्क्रोल होतोय. थोडी हाईट वाढवूया आपण याची. याला करूया 200 पिक्सल्स. ओके, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, हे ते स्क्रोल बार हा काय तुम्हाला दिसतोय स्क्रोल बार हो ॲड झालेला आहे. आणि याचा डेटा पण थोडा वाढवूयात. हा डेटा ॲज इट इज कॉपी पेस्ट आणि यस सेव्ह. तर हे बघा मित्रांनो, हे साईडला बघा स्क्रोल बार आहे. याला पकडून आपण खाली ओढू शकतो आणि वर खाली. ओके. तर मित्रांनो, आपल्याला समजा आपल्या कंटेंट्सला आपला जो टेक्स्ट आहे त्याला आपल्याला युजरला समजा स्क्रोल बार ॲड करायचा असेल की जेणेकरून स्क्रोल बारवर क्लिक करून युजर आपला जो काय कंटेक्स्ट आहे, जो काय टेक्स्ट आहे त्याला फुल रीड करता येईल, तर आपण स्क्रोल बार ॲड करू शकतो. तर कसं, तर आपल्याला फक्त एवढंच करावं लागेल की आपलं जे काय CSS आहे त्यामध्ये ओव्हरफ्लो स्क्रोल हे यूज करावं लागेल. पण मित्रांनो, याचं कसं आहे की समजा डेटा कमी असेल, आता आपण काय करूयात, आता सध्याला आपण डेटा खूप सारा दिला आहे बरोबर. हे बघा, खूप सारा कॉपी पेस्ट करून ठेवलेला आहे. आता हे आपण काढून टाकूयात, खूप एकच लाईन ठेवूयात. बघा मित्रांनो, आता मी एकच लाईन ठेवली. ओके. हे बघा, एकच लाईन आहे तरी पण स्क्रोल बार ॲड आहे बरोबर. कसं आहे, ओव्हरफ्लो स्क्रोल जर आपण प्रॉपर्टी असाइन केली तर ते बघत नाही की डेटा किती आहे. डायरेक्टली स्क्रोल बार तिथं तो त्याला असाइन करतो. आता एकच लाईन आहे, याला स्क्रोल बारची गरज नाही आहे तरी पण इथे स्क्रोल बार ॲड आहे. मग तेव्हा काय करायचं मित्रांनो, आपली जे नेक्स्ट प्रॉपर्टी आहे ॲटो, हे नावाची जी काय प्रॉपर्टी आहे ती यूज करायची. हे बघा, ओव्हरफ्लो ॲटो सेव्ह केलं आता मी. आणि आता आपण रिफ्रेश करूयात. तर हे बघा, एकच लाईन आहे तर स्क्रोल बार इथं नाही आहे, है ना, गायब आहे म्हणजे कट झाला. आणि आता मी काय करतो, ह्यामध्ये डेटा ॲड करतो. हा डेटा ॲड केलेला आहे, सेव्ह. आणि आता हे बघा मित्रांनो, जसा डेटा ह्यामध्ये आला तसा तसा ह्यामध्ये स्क्रोल बार पण ॲड झाला. ओके मित्रांनो, याचं असं आहे की ॲटो जे आहे ओव्हरफ्लो ॲटो तो काय करतो, तो अगोदर बघतो की बाबा डेटा किती आहे, आपल्या हाईटच्या बाहेर चालला आहे का. हां, हाईटच्या बाहेर चालला आहे तर चला मग ह्याला आपण स्क्रोल बार ॲड करू. आणि समजा डेटा हाईटच्या जे काय आपली हाईट आहे त्याच्या बाहेर नाही चालला तर मग तो स्क्रोल बार रिमूव्ह करतो. ओके, समजलं, खूप इझी. तर मित्रांनो, जे काय आता आपण प्रॅक्टिकल बघितलं, थेरी बघितली, त्या आपण छोट्याशा आपल्या theunicorn टिप्समधून रिकॅप करूयात. तर पहिला पॉईंट आहे की बाय युजिंग ओव्हरफ्लो प्रॉपर्टी वी कॅन कंट्रोल द लार्ज कंटेंट्स इन द स्पेसिफिक एरिया. बरोबर आहे. आपण जे काय हाईट विड्थ दिलेली आहे आपल्या एरियासाठी, त्याच्यामध्ये जर समजा लार्ज डेटा आला, लार्ज टेक्स्ट आले तर त्याला कसा कंट्रोल करायचं हे आपण आपली जी काय प्रॉपर्टी आहे ओव्हरफ्लो नावाची त्याचा यूज करून आपण त्याला कंट्रोल करू शकतो. ओके. ओव्हरफ्लो हॅज सम प्रॉपर्टीज विजिबल, स्क्रोल, ॲटो, हिडन. ओके, आता आपण हे पण बघितले की विजिबल, स्क्रोल, ॲटो, हिडन हे काही ज्या प्रॉपर्टीज आहेत ओव्हरफ्लोच्या, यांचा यूज करून आपण बघितले की आपल्या वेब पेजवर आपला जो काय कंटेंट आहे जो आपल्या एरियाच्या बाहेर चालला आहे त्याला आपण कसं कंट्रोल करू शकतो, कसं डिस्प्ले करू शकतो वेब पेजवर. ओके. तर मित्रांनो, आय होप की तुम्हाला हे काय आपलं ओव्हरफ्लो प्रॉपर्टी आहे CSS ची ती समजली असेल. ओके, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, मित्रांबरोबर शेअर करा. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.